हो नमस्कार भगवंताच्या कृपेने व सद्गुरूंच्या सामर्थ्याने मी पित्रांसाठी रचना केलेले काही श्लोक आपणास ऐकवितो या पितृपक्षात आपण सर्वांनी पित्रांचे स्मरण करूया व पित्रांना पात्र भोजनासाठी बोलावूया आणि हे श्लोक सकाळ संध्याकाळ श्रवण करूया पितृश्लोक प्रारंभ जया कृपेणे या कुळी जन्म पुढे वारसा सदा पूर्वजांना साष्टांग पूर्वजाना नमस्कार त्या पितरा मिळो सद्गति मा सर्व पूर्वजांना मागणी हि सर्व देवतांना कृती कर्म आना साष्टाङ्गमस्कारत्यापितरा सप्तगोत्र एकोत्र उत्तरशताब्दीकुलान् मुक्तमार्गिन्या वे उद्धरो नित्याना न को जन्मपुन्ना देवा नमस्कार साष्टाङ्गमस्कारत्यापितरान्ना जोडो नियाकरविनन्ति तयाना आशीर्वाद द्यावे आम्हा लेकरांना कुळ हे पावन करोनी या जाणा नमस्कार त्या पितरांना दावी अली करणी प्रत्यक्ष पितरा अले भोजनी दाविनी प्रचिती त्या नमस्कार त्या साष्टाङ्गमस्कारत्या पितरान् पिंड करुनी आदान भक्ति करु सोडवि बन्धना तुनि पूर्वजाना साष्टां नमस्कार त्यापितरान् साष्टाङ्गमस्कार नमस्कार त्या तरान् साष्टां नमस्कार त्यापितरान् पितृश्लोक समाप्त